आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। यश नाईक आणि ओंकार कारिवडेकर हे दोघे आपल्या पल्सर दुचाकीनं मळेवाडच्या दिशेनं सुसाट वेगानं जात होते। याचवेळी सावंतवाडी रोड रेल्वे स्टेशनच्या पार्किंगमधून एक अल्टो कार मुख्य रस्त्यावर बाहेर येत होते। रेल्वे स्टेशनच्या अगदी समोरच या दोन्ही वाहनांची समोरासमोर जोरदार धडक झाली। ही धडक इतकी भीषण होती की दुचाकीवर मागे बसलेला ओंकार कारिवडेकर हा हवेत उडून कारच्या मागील बाजूला रस्त्यावर कोसळला, तर यश हा कारच्या काचेवर जाऊन आदळला। या धडकेत कारच्या समोरील काचेचा पूर्णपणे चक्काचूर झालाय। कारच्या दर्शनी भागाचं मोठं नुकसान झालंय, तसेच दुचाकीचंही या अपघातात प्रचंड नुकसान झालंय। अपघात घडल्यानंतर त्याचवेळी सावंतवाडीच्या दिशेने जाणाऱ्या 102 रुग्णवाहिकेला थांबवून दोन्ही गंभीर जखमी तरुणांना उपचारासाठी सावंतवाडी येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं। तिथं त्यांच्यावर उपचार करून व्हिजन गोवा इथं पाठवण्यात आलं। घटनेची माहिती मिळताच सावंतवाडी पोलीस ठाण्याचे कर्मचारी तातडीनं घटनास्थळी दाखल झाले। पोलिसांनी अपघातग्रस्त वाहनांची पाहणी करून घटनेचा पंचनामा केलाय। अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सरदार पाटील आणि पोलीस हवालदार धोत्रे करतायत।